सकाळचा मौसम बघा, काल रात्री आपण आलेलो इथे, आता सकाळचं बघा. रोड क्रॉस करने से तो ठीक है, आणि नवीन हेअरस्टाईल कलर व्हाईट होत होते सारखे साईडने. काय करायला, इंडियामध्ये स्वस्त आहेत म्हणा, दुबई पण ठीक आहे, पण बाकी इकडे आहे ना हे डायरेक्ट $10, $20 अशा पद्धतीने चार्ज करतात. म्हटलं त्याचं कायमचं एक सोल्युशन घेतलं पाहिजे, तर ते सोल्युशन पूर्ण वाईट करून टाकले. म्हणजे आता वाईट आले तरी लपवण्याची गरज नाही, ते बघू शकतात. इथे दुकानावरती सुद्धा वाव, हे तर मी बघितलं नव्हतं काल रात्री. केवढे मोठे मोठे बघा, एक तुम्ही बघितलं असेल जर कम्युनिस्ट जिथे जिथे गव्हर्नमेंट आहे ना तिथे ते अशा मोठ्या मोठ्या एकदम म्हणजे एकदम लाविश बिल्डिंग्स गव्हर्नमेंटच्या बांधल्या जातात. ही कम्युनिस्ट कंट्री नाही आहे, पण इथे म्हटलं जातं की जी गव्हर्नमेंट आले म्हणजे ज्यांची पार्टी आहे, जसं आपल्याकडे काँग्रेस म्हणा तशी इकडेची कम्युनिस्ट जी पार्टी आहे त्याची गव्हर्नमेंट असल्यामुळे ते कम्युनिस्ट पद्धतीने काम करतात, जसं केरळमध्ये काम करतात ना सेम त्या पद्धतीने. वा लाटा बघा किती डीप आहे. संध्याकाळचे 5 वाजले, आता ते बंद केलं इकडून. आणि हे बघा काही ट्रेडिशनल मार्शल आर्ट समथिंग काइंड ऑफ करतात. त्या दिवशी काल आपण रात्रीचा मी व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामुळे बघायला एवढं भेटलं नव्हतं. तिकडे म्हातारे म्हातारी काहीतरी कार्डिओ समथिंग करतात. हे बघा बसून लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीसारखी बनवलेली आहेत. आणि सुरूचे झाडं आहेत, पण त्याला कसं आकार देऊन बघा व्यवस्थित टॉप हॅट सारखं बनवलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, समुद्राचं पाणी भरपूर उफळलेलं आहे, आतमध्ये जाणं पूर्ण खेचून घेत आहे. म्हणजे इव्हन तुमच्या गुडघ्याच्या खाली जरी पाणी असलं ना तरी तिथून खेचून घेत आहे. हे चायनीज न्यू इयर येत आहे ना, तर त्यांचे कार्यक्रम सुरू झाले.
बेस्ट त्याचं विनिंग कॉम्पिटिशन आहे ते, त्याच्यातून निवड करतील ते लोक जज, ते लोक तिकडे प्रॅक्टिस करतात. हावभाव, त्याचे डोळ्याचे हावभाव म्युझिकवर नुसार बदलतात.